डेव्हलपर्स मित्र परिवार रामटेक तर्फे गज्जूभाऊ बिस्मे यांना वाढदिवसाच्या तसेच स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजूभाऊ कापसे, प्रवीण गिरडकर, संजय बिस्ने, धर्मेश भागलकर, सुनील भाऊ मुलमुले, दिनेश बिस्ने, सचिन चौरसिया, मंगेश कोल्हे, भूषण नानोटे, मनीष जुनकर रामटेक. तिडके महाविद्यालयात केली विलासराव देशमुख यांची पुण्यतिथी साजरी. नागपूर जिल्ह्यातील मौदा तालुक्यातील स्थानिक असलेलं श्रीमती राजकमल बाबूराव तिडके महाविद्यालयात महाराष्ट्राचे पूर्व मुख्यमंत्री स्वर्गवासी विलासराव देशमुख यांच्या स्मृती दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी प्राचार्य डॉक्टर गावंडे यांनी स्वर्गवासी विलासराव देशमुख यांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण केली. विलासराव देशमुख नावाचे लोभस व्यक्तिमत्व मनाला हुरहुर लावून गेले. महाराष्ट्राचेच नव्हे तर राष्ट्रीय राजकारणात त्यांच्या दिलखुलास आणि धोरणी राजकीय वर्तुळातील करतो तेव्हा त्यांची प्रतिमा सदैव आठवणीत राहील असे त्यांनी आपले मत व्यक्त केले. कार्यक्रमात डॉक्टर व्यंकटेश पोटफोडे, प्राध्यापक प्रशांत डफर, डॉक्टर हरीश मोहिते, डॉक्टर गोपाल झाडे, डॉक्टर अतुल नाईक, डॉक्टर ईश्वर वाघ, प्राध्यापक सुरेश अंबिलदुके, डॉक्टर मुकुंद मेश्राम, प्राध्यापक नरेंद्र गाडगे, प्राध्यापक संदीप सहाणे व अमोल मेश्राम, कोमल वाडी भस्मे, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर रोहन मेहर, मौदा. विलासराव देशमुखांचा जन्म 26 मे 1945 ला झाला आणि ते जे राजकारणात आले माझ्या माहितीनुसार सरपंचापासून तर मुख्यमंत्रीपर्यंत असं त्यांची राजकारणाची वाटचाल राहिली. आणि मातीही देऊन असलेला माणूस असं विलासराव देशमुखांचं व्यक्तिमत्व होतं. आणि आमचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत माननीय बाबूरावजी तिडके यांचे ते जवळचे मित्र, जिवलग मित्र असं म्हणायला हरकत नाही आणि घनिष्ठ संबंध असल्यामुळे 1990 हे जे महाविद्यालय आपण जिथे आपण बसलो आहे हे महाविद्यालयाला सुरुवात जी झाली 1990 तेव्हा या महाविद्यालयाला श्री विलासराव देशमुख कला वाणिज्य महाविद्यालय मौदा असं नाव विलासराव देशमुखांचंच नाव आम्ही या महाविद्यालयाला देणार होतो. किंवा असं म्हणता येईल की सुरुवातीला विद्यापीठामध्ये जी आम्हाला परमिशन आली त्या परमिशनमध्ये सुद्धा विलासराव देशमुख कला वाणिज्य महाविद्यालय मौदा असा उल्लेख होता. परंतु मग विलासराव देशमुख मंत्री असल्यामुळे त्यांचं असं म्हणणं होतं की माझं नाव महाविद्यालयाला न देता आपण दुसरं नाव द्यावं आणि त्यांच्याच पुण्याईने हे आम्ही 1990 महाविद्यालय सुरू केलं. सुरू केल्यानंतर आपल्या महाविद्यालयात विलासराव देशमुख येऊनही गेले एकदा, त्या राजकारणाच्या संबंधी असो किंवा इतर कार्यक्रमाच्या संबंधाने असो पण साहेब एकदा आमच्या संस्थेत येऊन गेले. शिवाय त्यांचा मुलगा रितेश देशमुख जो अभिनेता आहे ते सुद्धा एक दोनदा महाविद्यालयात येऊन गेले. आणि त्यानंतर आम्ही या संस्थेचं इंजिनिअरिंग कॉलेज सुरू केलं. इंजिनिअरिंग कॉलेजला मात्र आम्ही त्यांचं काही न ऐकता श्री विलासराव देशमुख कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग असं आम्ही या महाविद्यालयाला नाव दिलं. आणि म्हणूनच विलासराव देशमुखांची आठवण त्यांचा मृत्यू 14 ऑगस्ट 2012 झाला, 7 वर्ष पूर्ण झालेली आहे. आणि म्हणूनच आम्ही त्यांचा या महाविद्यालयात आठवण असावी आणि सर्वांच्या स्मरणात राहावे म्हणून आम्ही पुतळासुद्धा विलासराव देशमुखांचा आमच्या महाविद्यालयात लावलेला आहे आणि त्या पुतळ्यालाच माल्यार्पण करण्याचा आज कार्यक्रम आम्ही इथे आहे.